वीज तोलू नको मानवी लावणी मानवी लावणी मानवी लावणी वीज तोलू नको काय करताला सगळीकडे मराठ होया हकडे येऊन मराठ होयाचा वया कोपऱ्यातली आणि घराकडे सुद्धा मराठ होया यो बापूस खायच्या गोष्टीक लक्ष देणार नाही आता चांगला भात विकला असं व्हायच्या कोपऱ्यातली काहीतरी मजाक होया नाही तर ही केळली येतात हे डुक्कर असे पिडतात आणि त्यातले त्या हत्ती येतात आणि ते सगळ्याच सत्यानाश करतात पण हे बापाचे किती वेळा चांगलंय कोणतरी 4-5 शिलगे बघ म्हणजे जेणेकरून शेत तरी राखाक भेटात नाही यो ऐकतच नाही हे तो खरंच लक्षण आहे पण यो आता रवलो तरी काय अरे बापाजी काय सांगताला खरा जेवढं कंटाळो इलो असा ना सगळ्या गोष्टीचो जर का हे 4 गोटे जर का हातात घेतले नाही तर आमका काहीच मिळायचं नाही आणि आजकाल सगळी लोक काय करतात जो तो आपली जमिनी इकून मोकळी होतात ह्या बघा तुमका सांगतोय जमिनी कोणी इकू नको जर का आज जमिनी इकलास ना तर उद्या खातालाच काय जर आम्ही या सोन्याचा पिकवतो ना या शेतात खरोखरच लाख मोलाचा असा आणि ह्या सोन्यासारख्या बाकी काही एक नाही असा आणि आजकालचे लोक जमिनी इकून मोकळे होतात जर का आज तुम्ही जमिनी इकलात ना तर उद्या तुमच्या तोंडात काही एक पडायचं नाही म्हणून सांगते ह्या जर सोना पिकवलेला असा तर लवकरात लवकर हातात घेऊ ह्या म्हणून सोना पिकायत मातीतून आम्ही शेतकरी आमची ना सोना पिकवतो मातीतून आम्ही शेतकरी आमची ना पंचपक्वान नको गुलाबजामुन नको आम्ही खातो पिठी भात पंचपक्वान नको गुलाबजामुन नको आम्ही खातो पिठी भात पंचपक्वान नको गुलाबजामुन नको आम्ही खातो पिठी भात सोना पिकवतो मातीतून आम्ही शेतकरी आमची ना अभिमान असा आमचा शेतकरी असला तो सोना पिकवतो मातीतून आम्ही शेतकरी आमची ना पंचपक्वान नको गुलाबजामुन नको आम्ही खातो पिठी भात पंचपक्वान नको गुलाबजामुन नको आम्ही खातो पिठी भात पंचपक्वान नको गुलाबजामुन नको आम्ही खातो पिठी भात कांदोनी मुळो वांग्यानी भेंडी फुलो यो भाजी सोमर बघा तरी भाजी सगळी फुललेली असतात कांदोनी मुळो वांग्यानी भेंडी फुलो यो भाजी सोमर शेती नांगरतात गुणाची माती पहिलं हे काढोनी बाळो जर का काढो बाळो नसत ना तर आम्ही कायच करू शकणार शेती नांगरतात गुणाची माती पहिलं हे काढोनी बाळो बांगड्याचो तार आणि उघडू भात गावलो मारतव आडवो हात बांगड्याचो तार खराच बांगड्याचो तार आणि उघडू भात गावलो काय मारतव आडवो हात पंचपक्वान नको गुलाबजामुन नको आम्ही खातो पिठी भात पंचपक्वान नको गुलाबजामुन नको आम्ही खातो पिठी भात पंचपक्वान नको गुलाबजामुन नको आम्ही खातो पिठी भात सोना पिकवतो मातीतून शेतकरी आमची ना खरंच सांगतात
खातो मातीतून आम्ही शेतकरी आमची जात पंचपक्वान नको गुलाबजामुन नको आम्ही खातो पिठी भात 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 आम्ही खातो पिठी भात आम्ही खातो पिठी भात खरंच सांगतोय जी पिठी भात खाऊन मजा येते ना ही मजा तुमच्या गुलाबजामुन काय म्हणून आठवलं बापूस येऊ नाही पण काम मात्र बरा केलं पण असं काय हो वा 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 अति सुंदर माझं वर्णन करता वाटतं असं माका काय लाजू नको नाही नाही लाजत नाही आहे पण बरा झाला बापाची चांगलं माका वाटलं बाबूस माझं कामच काय करीत नाही वाटतं पण नाही बापाजीनं बरं काम केलं शिलगो मात्र बरं पाठवल्या हा कामात बरं असा पण जाऊ दे पहिला आधी नाव विचारू काय खयची मी काय म्हणतोय नाव काय तुझं माझं नाव होय भद्रासूर म्हणतात मला भद्रासून होय पण माका सांग राहतच का इलच काय सून पता भोलातून मी चालूय काय पात्रातून बापरे अरे कोणाच्या पात्रात स्वर्ग मृत्यू आणि पाताळ त्या पाता भुवनातून माझा येणं झालाय पात्रात या तुमच्या मृत्यू लोकांच्या ठिकाणी वावरतोय हा पण माझो बापूस भेटलेलो त्यांना तुका पाठायला नाही सर काय बोलतेस काही कळत नाही मला माझो बापूस व्हायचं तुका भेटलेलो ना अगं मला समजेल असं काहीतरी बोल वसाड पडली काय तुझ्या म्हणतेस तोंडात. काय बोलतेस काहीच कळत नाही अरे तुका कळत कसा नाही काय म्हणाली माझो बापूस माझे बाबा कळला हा हा म्हणजे तुझे वडील हा. तुझे बाबा होय, तुझे होय. पिताजी हा. मेले की काय कपडा काहीतरी काय मारून टाकूच्या जीवावर उठलं त्यांच्या अगं झालं काय ते तरी सांग. काय झालं ना हा हा तो तुका भेटलेलो काय बाबा माझे भेटलेले काय तुका मला कोणीच भेटला नाही भेटली ती फक्त तू अरे बापरे म्हणजे माझं बापू सगळं भेटक ना या मृत्यू लोकांना क्षणी कोणी मला भेटला नाही मग मला ते माझं काय सर्वप्रथम बापाशी तो सुद्धा त्रास वाचलो आणि माझा सुद्धा त्रास वाचलो बरा झाला बाबा काय? तू या इलस सोय सर हा. आता आमचा ना हा. या काम असा काय तू काम? कामात नका बरं वाटतं असं ह्या बघ सगळा शेत कसा पिकला असा वा ह्या भात कापूचा असा काय काय बोलते काय चालते काय समजत नाही मी काय करू काय सांगतलंय का माका सांग तू जेवत हो भोजन करतो मी काय खात तू उपाशी असते मी जेवतोय हा. पण माका सांग तू या खातच तरी काय काय? खात काय खात अगं तुम्ही खाता ते तुम्ही खातोय होय ना हो. मग गवत तर खाणच ए! नाही म्हणजे हे गवत मेले तुका साधा कळलं नाही ह्या भात असा ह्या भात कापूक तुका आम्ही सांगतो आणि एवढा तुका कळत कसा नाही कळलाच सगळं विचारला असतो होय आता समजला ना पण तुका थोडं थोडं समजू लागले हा. माझं कसं आहे कसा त्याच्या सानिध्यात मी जातो हा तसं तसं माझ्या लक्षात येऊ लागलं या काम कर तू आमच्या जायचं सानिध्यात राह म्हणजे जेणेकरून तुका सगळा गावतला तुका काम गावतला तुका जेव गावतला होयो तेवढं तुका पगार सुद्धा देत कोणा समोर काय बोलतेस तू अगं कोणासमोर? पका फोनचा सम्राट म्हणतात मला होय. अरे माझी सुद्धा माझ्या चरणावर लोटांगण घेत आहे ह्या बा अजून माझ्या समोर कोणी एक नाही हा. तू या आणि मी याच हो, हो. तुका सांगतोय म्हणून म्हणजे या मला धनदौलत नकोय काय मला हवायची आगळं आणि वेगळं काय भया तुका कारण माझ्याकडे सारी धनदौलत संपत्ती सारं काही आहे सगळं असं पण एकच माझ्याकडे नाही काय नाही हा. हे सारं वैभव मला प्राप्त झालंय माझी बाजू रिक्त आहे अर्थात मला जाता जाता वाटू लागलं तुझ्यासारखी सौंदर्य माझ्या समोर आली
क्षणभर कर्तव्य बाजूला ठेविलं. एक काम करूया, काय तुझी ते? एक बाजू रिकामी असा हा. माती घेऊया त्याच्यात भराव टाकूया. ए! काय त्यात भर पडणारच आहे, पण कधी कधी तुझं आणि माझं लग्न होईल तेव्हा. काय तुला पाहता क्षणी माझ्या मनामध्ये इच्छा निर्माण झाली. इच्छा कारण कसली? अशी सौंदर्यवती आहे तरी कोण? माझं नाव रसिका. हे रसिका, हा वर सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे ग? आता चांगलंय ह्या तुका कळलं नाही. म्हणजे मी कसा हा खेळू तो खेळू. होय काय हा. खेळू मला जसं आवडेल तुका तसं. काय वाटला ऐसर खेळू काय बारकी बारकी पोरं असं ऐसर एवढी कामा पडली असं ठीक आहे फुरसत नाही हा. आणि तू ऐसं खेळा गेला असं ए! काय खेळलो, पण प्रेमाचे तारे तुझ्या बरोबर खेळणार आहे मी. तू मला हवे तुझ्यासाठी. हा जीव वेडा झालाय म्हणून हा जीव वेडा वाटलं तुझ्यासाठी. तरी वाटलं काहीतरी गडबड वाटतं असं माका. सखे तुझ्यासाठी हा जीव वेडा. सखे तुझ्यासाठी प्रेमाची साधही ग तू ऐकना. ऐसं साथ घालू गेलं असं प्रेमाची साधही ग प्रेमाची साधही ग तू ऐकना. तू ऐकना. लुलु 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 लुलु. चल हा जीव वेडा सखे तुझ्यासाठी. हा जीव वेडा सखे तुझ्यासाठी. हा जीव वेडा. तू माझी सजनी मी तुझं सजन. त्याची लाज कशी वाटत नाही तुका. झालो तुझं तो सत्य नसतो तू माझी सजनी. तू माझी सजनी. तू माझी सजनी मी तुझं सजन. प्रेमान जवळी तू माझं ऐसं कॅबा पडले आणि तुका प्रेमाने जेवाय घेऊन घ्या मारून दे. प्रेमान जवळी प्रेमान जवळी प्रेमान जवळी बाबाजी माझं घे. लवकर ये. माझं घे. हा जीव वेडा सखे तुझ्यासाठी. धोनो त्याला धोनो बोलतो तू जास्त याच्या कपाळावरती येतो सत्यानाश करून टाकतोय सगळ्यात. हा जीव वेडा सखे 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 तुझ्यासाठी. हा बाकी तुका कायच गावला नाही. आज सकाळपासून तुका कोण गावलं नाही की काय. ए! बाबा शांत काय ते? उगाचे बडाया मारले म्हणजे झाला हा. नाही. ऐकून तोंड घ्याने वाटलं ए! या वेळी माझी इच्छा पूर्ण करत असेल तर या एकांता वर्षात तू आली मी आहे. त्या वेळी माझी करेन जात वेळी सांगेन. डॉक्टर प्रेक्षक साथ घालतलंय आणि सगळ्यांनी बोलवतलंय आणि तुका मार मार मारूक लावतलाय एवढं. अगं या वेळी माझ्या मुखातून शब्द निघाले असते तू मला आवडण्याकरता माझी केली नसते तो भाव सांगला नाही वदराश्वर म्हणून. हो आवडलेला सगळ्यात भेटल असं काय हा की काय. हो. असं जर दुसरा वाढलेला नाही त्याच्यासाठी कष्ट करून घ्यायला अगं, लागतं. काय कष्ट करा पण मला हवायच्या मी जबरदस्तीला घेऊन जाईल. हो. एवढं सवलं सोबत माझ्या अंगी आहे. असं वाटतं तू काय की काय म्हणून बडाय नको मारू फुकटाचे दानवा. बडाय नको मारू फुकटाचे दानवा. ह्या करीन ता करीन मला मी करू शकतो. ह्या करीन ह्या करीन ह्या करीन ता कर. फुकट तोंडाची हवा फुकट तोंडाची हवा. पडाय नको मारू फुकटचे दानवा. नको मारू फुकटचे दानवा. पडाय नको मारू फुकटचे दानवा. देव माझे तारक तो निरीक्षणा. देव माझं देव माझं तारक देव माझं तारक तो निरीक्षणात. करीत तुझो घात जगात. मला पाहिजे करीत तुझो घात
नको मारू फुकटचे दानवा साकरीण ताकरीण सारं करू शकतोय मी साकरीण चुप! साकरीण फुकट तोंडाची हवा फुकट तोंडाची हवा पडाय नको मारू फुकटचे दानवा पडाय नको मारू फुकटचे दानवा पडाय नको मारू फुकटचे दानवा वाघ सांगताय मला मारत नाही तर सामना तुझी करण्यातच थांबतो तुला भद्रा तुला जंगलात टाकतो. तर यावेळी तुला जमातच टाकतो. वाघ सांगताय. एका स्त्रीच्या पल्लाला हात घालायचा निष्कुटच्या तुझ्याकरवी घडतंय पकड तुझं चरण वाचव तुझं मरण यावेळी मला आज्ञा करणारा आहे सैनिको. युवराज शिकाराशी आमच्या द्यायला सांगते अरे युवराज शिकल यावेळी माझ्या मार्गातून बाजूला हो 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 भद्रासू तुला सांगतोय दोघांचं प्रेम चालू आहे दुसऱ्याचं काम नाही. अरे भद्रासुर ही करतोय तू जबरदस्ती ही जबरदस्ती इथं थांबावी मार्ग मोकळा तुला म्हणतोय हो अरे तुला आज्ञा घेत गेला आहे माझ्या मला इच्छा पटाय मला त्या करण्याचं सामर्थ्य माझ्या अंगी आहे म्हणून लाखाचा पोषण म्हणून तुला मी सांगतोय मला मार्गाने मागे लाव. अरे नगऱ्या मनाचा विचार केला असतो या गावाच्या खोलीत गडी उडी ठोकली होती मी नाही चालले सगळ्यांना की पाहुणा म्हणे या ब्रिजच्या उड्यात ठेव या गावाच्या खोली उडी ठोकली नदी ठेव वाऱ्या शिकाव मतदान का सांगून ऐकला नशी तर यावेळी तुझा कधीच मार्ग म्हणून समोर उभा राहील अतिशय घेऊन तुझा शिकार लागतोय शिकारला पाहिजे याच्यासाठी शंकरात भिडाला नभा शंकरात भिडाला नभा शंकरात भिडाला नभा शंकरात भिडाला नभा शूरवीर लढल्या उभा शूरवीर लढल्या उभा शूरवीर लढल्या उभा शंकरान भिडला नभा शंकरान भिडला नभा शंकरान भिडला नभा शंकरान भिडला नभा शूरवीर लढल्या उभा शूरवीर लढल्या उभा शूरवीर लढल्या उभा तलवारीचे पाते घेऊन लढवया मी तुला नमविना तुझ्या घरच्या खाताखाली हो तलवारीचे पाते घेऊन लढवया मी तुला नमविना शिरग माता तुझं छेदून होईना तुझ्या खातासाठी धनी शिरग माता तुझं छेदून विजयी होईना शंकरान भिडला नभा शंकरान भिडला नभा शंकरान भिडला नभा शंकरान भिडला नभा शूरवीर लढल्या उभा शूरवीर लढल्या उभा शूरवीर लढल्या उभा सोडितो तुझा आता सोडिता तुझा हाजूला पास होता वसनवाला हाजूला पास सोडिता तुझा सोडिता तुझा आजा बाबा बडी बघ बघ
युद्ध का थांबिलं मरणाच्या भीतीने नव्हे, लढायच्या आशाने नव्हे, पण या विशाल सर्पाच्या शब्दात तू पाय ठेवला. मग एक ना एक दिवस राजाचा रंगा गेला तो, तेव्हा सोनाला झालं तर जा मरे, मरत कशा मारून टाकी, परत काय बघत, लाज वाटत नाही मेलो, फक्त मोठा मोठा सगळं चांगलं आणि गेलो. काय करताय? हो नमस्कार. तुम्ही येणे दिलात आणि माझा जीव वाचवला. कोण आपण? माझं नाव रसिका, राहण्याचं वसुस्थान ह्या कळहयस, म्हणजे या ठिकाणी परत एकदा नमस्कार करते. हे आशीर्वाद. हो काय इथं थांबणं इष्ट नव्हे. ऐन तरुणाच्या उमट्यावर तुम्ही बसतात, त्या तरुणाच्या उमट्यावर मी उभा आहे. तरुण एखाद्या बिंबगली की प्रणय प्रेमाची असते होती, याच्यासाठी रसिका आपल्या मार्गाने आपण जावं. मी निघालो माझ्या स्वगत. माझ्या मनातले भाव तुका कसे कळत ना, माझ्या मनातले भाव तुका कसे कळत ना, माझो घो तुया होशीत का, माका पाय तुझी करा, पाय तुझी करशीत का, घो तुया होशीत का, माका पाय तुझी करशीत का, माझ्या मनातले भाव तुका कसे ओळखले ना. माझ्या मनातले भाव तुका कसे कळत ना, आपली भावना मी ओळखले. माझं खो तुया माका पाय तुझी करशीत का, माझं खो तुया होशीत का, माझं खो तुया होशीत का, माका पाय तुझी करशीत का. राजा राणी सारखो संसार करूया, करू नका. राजा राणी सारखो, राजा राणी सारखो, राजा राणी सारखो संसार करूया, सुख दुःख दोघांनी वाटून घेऊया. खरंच सुख दुःख दोघांनी दोघांनी वाटून घेऊया. मका गावात
काय तत जन्माची साथ तुझी मका गावात काय माझो खो तुया होशीत काय मका बाय तुझी करशीत काय तुया होशीत काय मका बाय तुझी करशीत काय माझो खो तुया होशीत काय मका बाय तुझी करशीत काय माझ्या मनातली भाव तुका कधी कळत नाही माझ्या मनातले भाव कधी कळत लागली माझो खो तुया होशीत काय मका बाय तुया होशीत काय मका बाय तुझी करशीत काय माझो खो तुया होशीत काय मका बाय काय करण्याची तत्पर झाली काय वाटतं तुला तुझ्या मी प्रेमाचा स्वीकार करणार आहे श्यामा तू करा याची भीती वाटणार चाल मार्ग मोकळा आहे आपण आपल्या स्वस्तानी जावं म्हणजे मी या तुमच्यावर प्रेम केलं मी निघालो माझ्या कर्तव्यासाठी याच्या चला निघायचं आपला मी प्रेमाचा स्वीकार करणारा नव्हे म्हणजे मी एवढा जीव तोडून प्रेम केलंय तुमच्यावरती पण माका सांगा अगं मी सांगितलं होतं का माझ्याशी प्रेम करण्याचा मी तुला सांगितलं होतं का तुमचं माझ्या प्रेम नाही नाही तुझ्या मी प्रेमाचा स्वीकारही करणार नाही आता नको काय करते जाऊया मग आता मी नंबर थांबते ना आता कशा थांबव मी तुला जा बोलता शाळे आपण लग्न बघितलं निघालात तुमचा माझ्यावर प्रेम ना तर कशात थांबा अरे कुठे चालले काय चाललं म्हणजे अरे कामाच बरे त्या बघा आता माझ्याशी बोला नको एक शब्द सुद्धा बोलायचा ना माका तुमच्यासोबत काय बोलायचं नाही थांब ना अगं जाशील म्हणजे कधी जाशील अगं बरीच कामं तुझ्यासाठी मी उभा राहिलो इथं कशा तुझ्यासाठी माझ्यासाठी ह्या मात्र तुमचा बरा असा जीव तोडून मी प्रेम केलंय तुमच्यावर ह्या तुमच्या काय आवडत ना मग कशा हा रुसवा बरा नव्हे कशा हा रुसवा इथं थांबवा नाही थांबवतोय अजिबात थांबवत नाही मग आता अगं थांब हा रुसवा सोडला सोड बोला अजिबात बोलायचं नाही ए रसिका पहा जरा हा रुसवा सोडला सोड बोला माझ्या सवे बोल सके बोलना चांगलं बोलायचं नाही बोलना तरी परत माझ्या सवे बोल सके बोलना सके बोलना सके बोलना माझ्या सवे बोल सके बोलना सके बोलना सके बोलना हा रुसवा सोडला सोड बोला हे पाजरा एकदा गावाला कळत ना काय बोलायचं म्हणजे काय बोलायचं हा रुसवा सोडला हा रुसवा सोडला हा रुसवा सोडला गुलू बोला घेता काय हे पाजरा रुसवा बरा नव्हे माझ्या सवे बोल सके बोलना सके बोलना सके बोलना माझ्या सवे बोल सके बोलना सके बोलना सके बोलना माझ्या सवे बोल सके बोलना सके बोलना सके बोलना भावना ओळखली राग आलेला आहे अनावर झालेला आहे पहा जरा गलावळी खरी जणू गोगऱ्याची खरी
सांगतात गावावर काही जणू घराची काही ओटावरी लाल बिंदी शोभते कपाळी भाव तुझ्या मनीचे तू मला सांगना भाव तुझ्या मनीचे तू मला सांगना सखे बोलना सखे बोलना सखे बोलना सखे बोलना आरुवा सोडला सोडा बोला हारुसवा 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 सोडला सोड बोला माझ्या सवे बोल सखे बोलना सखे बोलना सखे बोलना माझ्या सवे बोल सखे बोलना सखे बोलना सखे बोलना माझ्या सवे बोल सखे बोलना बोलताय सखे बोलना सखे बोलना आता कसं हवं ना होय काय ओळखले आता करू भया लवकर काय म्हणू आता बापाशी सगळं सांगा भया सर तेव्हा तर माका एक काम करा ना आमच्या आड्यापर्यंत जरा माका सोडशात मी माझ्या दादाला घडलेला वृत्तांत सांगेल तू तुझ्या बाबांना सांग चला चला हा, लवकर लवकर चला चला चला, चला चला, चला चला, चला, चला चला, चला चला, चला,